नमस्कार, मी आरती आरती मराठी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत भरलेल्या वांग्याची सुखी भाजी। त्यासाठी लागणारं साहित्य ही वांगी आहेत छोटी छोटी, तुम्ही ह्या ठिकाणी कुठलेही वांगे वापरू शकता। एक वाटी शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेला कोथिंबीर, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच धनिया पावडर, एक चम्मच लाल तिखट, मीठ चवीनुसार वापरणार आहोत। तर खूप छान लागते ही भाजी खाण्यासाठी, नक्की ट्राय करून बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी आपण मसाला बनवून घेणार आहोत। शेंगदाण्याचा कूट, ह्यामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे। लाल तिखट, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। धनी पावडर अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच, हळद अर्धा चम्मच, मीठ चवीनुसार, बारीक चिरलेला कोथिंबीर, मिक्स करायचं आहे सर्व। सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलाय। थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे। फक्त पूर्ण मसाला आपला ओला झाला पाहिजे, बस इतकंच भिजवायचं आहे। हे बघा, मसाला मी असा भिजवून घेतला आहे। छोटे एवढे चम्मच, 3 चम्मच पाणी घातलं आहे फक्त, जास्त पाणी नाही वापरायचं आहे। हा मसाला आपला बनून तयार झाला आहे। आता आपण आपली वांगी कट करून घेऊयात। ही वांगी मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, त्यामुळे आता ही आपल्याला परत धुवायची गरज नाही आहे। फक्त कट करायचं आहे असं, इथपर्यंत देठापर्यंत, देठ असंच ठेवायचं आहे। आपल्याला वांगीला असं दोन्ही साईडून चीर पाडून घ्यायची आहे। बघा अशा पद्धतीने, अशाच पद्धतीने मी सर्व वांगीला कट करून घेते। सर्व वांगी मी कट करून घेतली आहेत। हा आपला आता बनवून घेतलेला मसाला, असे एक वांगी घ्यायचे, त्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे थोडा थोडा। अशा पद्धतीने थोडंस दाबून घेतलं की मसाला आपला व्यवस्थित सेट होतो वांगीमध्ये। आणि एकदम छोट्या छोट्या वांगी आहेत, तर पटकन शिजून तयार होतील। तर सेम पद्धतीने सर्व वांगीमध्ये मी मसाला भरून घेते। सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतला आहे आणि एवढा मसाला आपला उरलेला आहे, तोही आपल्याला वापरायचा आहे। दाखवते मी तुम्हाला। तर चला आता आपण आपली वांगी फ्राय करून घेऊयात। एक कढई घ्यायची, गॅस चालू करायचं, छोटे 2 चम्मच तेल घालायचं। तेल व्यवस्थित गरम झालं आहे आणि आपल्याला या तेलामध्ये एक एक वांगी ठेवून घ्यायची आहे। एका वेळेस जेवढे बसतील तेवढेच ठेवायचे आहे। फ्लेमवरती याच्यावर झाकण ठेवायचं आहे। 2 मिनटं एका साईडून आपल्याला हे फ्राय होऊ द्यायचे आहे आणि मग नंतर आपण हे पलटून घेऊयात। एका साईडून 2 मिनटं झाले आहे, आपण हे वांगी फिरवून घेऊयात। आणि अशाच पद्धतीने आपण 2-2 मिनटं सर्व बाजूने आपली वांगी फ्राय करून घेऊया। परत झाकण ठेवायचं आहे 2 मिनटासाठी आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला 2 मिनटं फ्राय होऊ द्यायचे आहे। 2-2 मिनटं मी चारही बाजूने वांगी आपली व्यवस्थित फ्राय करून घेतली आहे। हा आपला उरलेला मसाला, तो घालायचा आहे। 2 मिनटं फक्त तेलामध्ये परतून घ्यायचे। मसाला 2 मिनटं तेलात मिक्स करून घेतला, फ्राय करून घेतला की हे सर्व मिक्स करायचे। आणि ही आपली वांग्याची भाजी बनून तयार झालेली आहे, भरलेल्या वांग्याची। ती मी एका बाउलमध्ये सर्व करते। कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा। व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद। बाय बाय।